एका चॅलेंजने जे मी स्वतःला दिलं होतं, ते चॅलेंज म्हणजे की हे मुठभर बायोमास आहे, त्यातून आपण किती व्हॅल्यू निर्माण करायची. या एका मॅन्डेटमुळे 30,000 कोटीपेक्षा जास्त मोठं मार्केट ओपन झालंय. आणि हे मार्केट कोणासाठी बरं? आपल्यासाठी. म्हणजे आपल्या काडी कचरा गोळा करून त्याचे ब्रिकेट बनवण्यासाठी. कोळशाला पर्याय हे ब्रिकवेट आहे ना, तसं स्टील इंडस्ट्रीमध्ये कोक वापरतात, त्याला पर्याय हा बायोचार होऊ शकतो. स्वतःची टेक्नॉलॉजी बनवली. ही गोष्ट 7 दिवसात होती, ती फास्ट पायरोलिसिसनी काही तासांमध्ये करायला लागलो. त्याच्यासाठी 3 इंडियन पेटेंट, 7 कॉपीराईट आणि 1 पीसीटी म्हणजे 55 देशांसाठी करून ठेवला. मला ना लहानपणापासूनच सुपर हिरोच्या गोष्टी फार आवडतात बरं का. म्हणजे बॅटमॅन, स्पायडरमॅन, सुपरमॅन, किती भारी वाटतात ना ही सगळी लोक. ऍक्च्युली या सगळ्या लोकांमध्ये ना एक गोष्ट कॉमन आहे बरं का, ती म्हणजे त्यांची सुपर पॉवर. याच सुपर पॉवर्समुळे त्यांना एक विशेष ओळख मिळाली. त्यांनी ती सुपर पॉवर योग्य वेळी ओळखली आणि त्याचा योग्य वापरही केला. आणि मला असं वाटतं की हीच गोष्ट आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात लागू आहे, रॅदर प्रत्येक देशासाठी बरं का. म्हणजे बघा ना, सुपर पॉवरच्या या शर्यतीत प्रत्येक देश एक वेगळं स्थान शोधतंय. चायना, तैवान बद्दल बघितलं तर त्यांचे मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस, त्यांचे ऑपरेशन्स. अमेरिकेबद्दल बोलाल तर त्यांचे AI, त्यांचं टेक्नॉलॉजी. अगदी फ्रान्स सारखे छोटेसे देश जरी बघितले ना आपण, तर त्यांचे कला, त्यांचे इनोव्हेशन्स. या सगळ्या गोष्टींमुळे त्यांना एक अग्रगण्य असं स्थान मिळतं. आता तुम्ही विचार कराल, एवढं सगळं सांगितल्यावर मग आपल्या भारत देशाचं काय? आपली सुपर पॉवर काय बरं? माझ्या मते आपली सुपर पॉवर दडली आहे आपल्या मातीत. हो, भारत सर्वप्रथम एक कृषी प्रधान देश आहे. म्हणजे अगदी 1950चं दशकही आपण पाहिलं ना, तर आपल्या GDP मध्ये ऍग्रिकल्चरचा वाटा 50% जास्त होता. आजही तो 15-17% आहे. पण त्याहून जास्त महत्वाचं आहे की आपली संपूर्ण अर्थव्यवस्था जी आहे ना, ती याच ऍग्रिकल्चरच्या अवतीभोवती फिरते. यातून एक गोष्ट तर कळली, ऍग्रिकल्चर म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा कणा. आणि आम्ही असा विचार केलाय की याच ऍग्रिकल्चरवरती आता काहीतरी काम करूयात. म्हणजे बघा ना, ऍग्रिकल्चर विषयी जर बोलायचं झालं तर आम्ही जेव्हा काम करायचं सुरुवात केलं होतं तेव्हा असं वाटलं की या ऍग्रिकल्चर सेक्टरमध्ये काम करण्यासारखं किती काय काय, पण आपण नेमकं काय करावं बरं? खरं तर ऍग्रिकल्चर आज फक्त अन्नधान्य पुरवठ्यापुरतीच मर्यादित नाहीये बरं का. कृषी क्षेत्र हे हरित ऊर्जेचं, ग्रीन एनर्जीचं एक एपिसेंटर, एक केंद्रबिंदू झालंय. आता कॉलेजला असताना मला एवढं सगळं माहित नव्हतं बरं का. तुम्ही विद्यार्थी बसलाय ना, तसंच मी पण बसायचो, ऐकायचो लोकांचं काय चाललंय काय नाही. पण मनात एकच गोष्ट होती, कशी बशी आपली इंजिनिअरिंग कंप्लीट करायची, प्लेसमेंट घ्यायचं आणि मस्तपैकी एका काचेच्या बिल्डिंगमध्ये जाऊन काम करायचं. आणि तसं झालंही. म्हणजे मला प्लेसमेंट जेवढी अपेक्षा होती त्यापेक्षा जास्त मोठी झाली. मुंबईसारख्या ठिकाणी जॉब लागला. पण काहीतरी वेगळंच झालं. म्हणजे ज्या निर्मितीच्या आनंदासाठी मेकॅनिकल इंजिनिअरिंग केली होती ना, ती कुठंच सापडत नव्हती. एके दिवशी घरी फोन केला आणि सांगितलं की मला पटत नाहीये. घरच्यांचं साधं मत होतं, पटत नसेल तर परत घरी ये. आणि अगदी तसंच केलं. घरी परत निघून आलो. काही दिवस मित्राच्या कंपनीमध्ये काम केलं आणि तिकडे ठरवलं आता जे काही करणार आहे ना, मी स्वतःच करेल. असं काहीतरी करायचं जेणे आपण तर पैसे कमवायचे, पण आपली जी ग्रामीण अर्थव्यवस्था आहे त्यालाही चालना मिळायला पाहिजे. आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला. काही लोकांनी मला सांगितलं की एक काम कर, तू एक प्रॉब्लेम शोध आणि त्याचं सोल्युशन काढ, कारण की आयडियालाच पैसे मिळतात. बोललं चला तसं करून बघू. आणि मग मी या सेक्टरमध्ये आलो, कृषी क्षेत्रातले प्रॉब्लेम शोधायला. येताच क्षणी मला कळलं, इथं एक नाही हजारो लाखो प्रॉब्लेम्स आहेत बरं का. कधी कधी तर असं वाटतं की एखाद्या 10 तोंडाचं राक्षसच आहे इथे. म्हणजे एक प्रॉब्लेम सॉल्व्ह केला तर दुसरा, दुसरा सॉल्व्ह केला तर तिसरा. म्हणजे एवढ्या प्रॉब्लेम्स मध्ये जर तुमच्या ओळखीचं कोणी शेती करत असेल ना, तर त्याला सल्यूट आहे बरं का. सोपं नाहीये ते करणं. आता आम्हाला आमचा प्रॉब्लेम जेव्हा आम्ही शोधत होतो तेव्हा एक जागा सापडली, ती म्हणजे बायोमास.
आता बायोमास म्हणजे काय, की धान्य काढल्यानंतर जो शेतात काडी कचरा उरतो त्याला बायोमास असं म्हणतात, ॲग्रिकल्चरल वेस्ट. अख्ख्या भारतात आपल्या साधारणपणे 50 कोटी मेट्रिक टन याच्यापेक्षाही जास्त एवढा बायोमास सर्रास जाळला जातो. आता ह्याने किती प्रदूषण होतंय, जवळपासच्या गावांना मोकळं श्वासही घेता येत नाही. म्हणजे आपल्या शरीराची तर हानी होतीच, पण ज्या मातीसाठी आपण हे करतोय त्यालाही ह्याची हानी होती. म्हणजे मातीतले गांडूळ, सूक्ष्मजीव सगळ्यांना त्रास होतो. आता आपल्याला एवढं कळतंय, म्हणजे एसी मध्ये स्टेजवर आपण हे बोलतोय, पण जो शेतकरी आहे ज्याच्या नावावर त्याचा सातबारा आहे, तर त्याला त्याच्या जमिनीची काळजी नाहीये का? पण तरी तो का असं करत असेल बरं? मला फार क्युरियोसिटी होती आणि मला जाणून घ्यायचं होतं की हे का करतोय. जागृती यात्राच्या मार्फत मी देशभर फिरलो आणि समजून घेतलं की नक्की शेतकरी हे का करतोय. आता तसे अनेक प्रॉब्लेम आहेत, पण मला प्रामुख्याने 4 प्रॉब्लेम्स कळाले. पहिला म्हणजे काय माहितीये का, ॲग्रिकल्चर वेस्ट हा एक्सपेन्स आहे. मुळात बाजार भाव नाही, त्यात हा खर्च कुठून करायचा, लेबर कुठून आणायचा. आम्ही विचार केला की असं काहीतरी सोल्युशन असणार आहे जे एक्सपेन्स नाही, इन्कम व्हायला पाहिजे. दुसरा प्रॉब्लेम असा होता की वेळ कमी आहे. आम्ही बोललो की आपण आहे ना झटपट काहीतरी सोल्युशन आणलं पाहिजे. तिसरा महत्वाचा प्रॉब्लेम असा होता की अल्टरनेटिव्ह नाही. म्हणजे जेव्हा शेतकऱ्यांना विचारलं ना, ते बोलले अरे मग तू सांग ना नक्की काय करायचं, ठामपणे सांग. त्यावेळेला आपण आहे ना एक असा अल्टरनेटिव्ह द्यायचा जो प्रूव्हन पाहिजे आणि जो त्यांनाही करता आला पाहिजे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे चौथा प्रॉब्लेम. तो प्रॉब्लेम आहे ना थोडासा वेगळा होता. या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करताना मला कळलं की हा मानसिकतेचा प्रॉब्लेम नाहीये, हा एक ऑपरेशनल प्रॉब्लेम आहे. म्हणजे झालं काय की जर तुम्ही ॲग्रिकल्चरल वेस्ट बघितलं तर ह्याचं व्हॉल्यूम खूप असतं आणि वजन भरत नाही. म्हणजे अगदी एखाद्या कापसासारखं सांगायचं झालं तर एखाद्या 10 टन कपॅसिटीची तुम्ही ट्रक बोलवली आणि त्यात हा काडी कचरा टाकला ना, तर तो 4-5 टन एवढाच बसतो. आता हे जरी झालं तरी तुम्हाला पैसे मात्र पूर्ण 10 टनाचे द्यावे लागतात. म्हणजे या क्षेत्रात काम करायचं म्हणजे तुमची सुरुवातच लॉस नाही होणार. आता अशी सुरुवात झाली तर पुढे प्रॉफिट करणं फार अवघड होतं. आम्ही बोललो आपण डायरेक्ट ह्याच्यावरच वार करायचा आणि सोल्युशन काढायचं. आणि आम्ही असं एक सोल्युशन काढलं की डायरेक्ट शेताच्या बांधावर जाऊन आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा. आमचं सोल्युशन म्हणजे एक मोबाईल युनिट. आम्ही काय केलं, ती मशीन डायरेक्ट ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवरच लावली आणि डायरेक्ट शेताच्या बांधावर गेलो. अगदी साधी सोपी अशी सगळ्यांना कळेल अशी मशीन. त्या मशीनमध्ये काय होतं तर शेतातला जो काडी कचरा आहे त्याची कुट्टी होती. कुट्टी म्हणजे आपण मिक्सरमध्ये कसं ग्राइंडिंग करतो तसे अगदी छान छोटे छोटे तुकडे होतात. आणि ते झाल्यानंतर त्याला एका विशिष्ट प्रकारे कॉम्पॅक्ट केलं जातं, म्हणजे दाबलं जातं आणि एक आकार दिला जातो. आता या आकाराला आहे ना ब्रिकवेट असं म्हणतात. या ब्रिकवेटला व्हाईट कोल असंही म्हणतात. म्हणजे जो कोळसा आपण वापरतो ना बॉयलर्समध्ये, त्या बॉयलर्स मधला कोळशाला हा पर्याय. भारत सरकारचं एक फार सुंदर मॅन्डेट आहे. जिथेही ज्याही बॉयलर मध्ये कोळसा वापरला जातो ना, तिथे 5 ते 10% ब्रिकेट वापरायचे. या एका मॅन्डेटमुळे 30,000 कोटीपेक्षा जास्त मोठं मार्केट ओपन झालंय. आणि हे मार्केट कोणासाठी बरं? आपल्यासाठी. म्हणजे आपल्या काडी कचरा गोळा करून त्याचे ब्रिकेट बनवण्यासाठी. हा, आता याची क्वालिटी मेंटेन करावी लागते, योग्य प्रमाणे ते द्यावं लागतं, या गोष्टी आहेत. पण एक फार मोठी अपॉर्च्युनिटी ओपन झाली. ह्याची सुरुवात ना फार व्यवस्थित झाली बरं का. म्हणजे झालं काय, आमचा एक मित्र होता मरकळ गावामधला, किरण दादा, अतिशय शिकलेला व्यक्ती. त्यांनी शेतीसोबतच ना एक जोडधंदा म्हणून रोटा मोल्डचा एक कारखाना सुरू केला. त्या कारखान्यात तो इंडोनेशियन कोल वापरायचा. आता कारखाना गावात, कोल इंडोनेशियाचा, आणि ते फ्लक्च्युएटिंग असतं, त्याचा भाव कधी कमी कधी जास्त नेहमीच असतं. त्याला एकदा आम्ही असंच सांगितलं की आपण हा प्रयोग करून बघू. आम्ही आमची जी मशीन आहे ती त्याच्या बांधावर नेली, जवळपासच्या काडी कचऱ्यातून त्याला ब्रिकेट बनवले आणि तेच ब्रिकेट त्याच्या बॉयलरला चालले. आता त्याचा कोळसा जो तो इंडोनेशियावरून मागवायचा तो शेजारच्या वावरातून आला. लोकल इकोसिस्टमच झाली ना आपली. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहितीये का, ही सिस्टम होताना ज्या शेतमजूर बायका असतात ना, त्यांची एक विशिष्ट मानसिकता आहे. त्या कंपन्यांमध्ये कामाला नाही जात, तर त्यांनाच आम्ही शेताच्या बांधावर सोल्युशन दिलं. आणि याच गोष्टीमुळे एक वेगळी व्हॅल्यू क्रिएट केली. मुळात हा व्यवसाय जेव्हा सुरू केला ना मी, तेव्हा असं एक मूठ बायोमास हातात धरलं होतं आणि स्वतःला प्रश्न केला की आता आपण एवढं शिकलो, एवढा अनुभव आहे, एवढी ओळख पाळख आहे आपली, तर आपण या बायोमास मधून काय व्हॅल्यू क्रिएट करू शकतो बरं, किती पैसे कमवू शकतो. आणि त्याच
प्रोसेसमध्ये आम्हाला एक फार मोठी लीप मिळाली. ती लीप म्हणजे बायोचार. आता तुम्ही बोलाले बायोचार काय, पण ही खरीच गंमत आहे बरं का. बायोचारला बाहेरच्या देशामध्ये ब्लॅक गोल्ड असं म्हटलं जातं. ते का, तर ही पावडर आहे ना, तुम्ही जर मातीत टाकली तर जमिनीची सुपीकता वाढवतं. जर हवेच्या प्रदूषणासाठी वापरलं तर ते हवा सुधारतं आणि पाण्याचंही प्रदूषण कमी करतं. ते शुद्धीकरणासाठी वापरता येतं. म्हणजे जिथं जाईल तिथं सोनं, एवढी पॉवर आहे या बायोचारमध्ये. आता हे बायोचार काय हे तुम्हाला साधं करून सांगतो मी. बायोचार म्हणजे काय माहितीये का? बायोचार म्हणजे जसं आपण श्वास घेतो ना, तसंच झाडं पण श्वास घेतात. पण ते कार्बन डायऑक्साईड इनहेल करतात आणि ऑक्सिजन एक्झेल करतात. म्हणजे होतं काय की हा कार्बन डायऑक्साईड त्यांच्या आतमध्ये साठलेला असतो. आता जेव्हा त्यांचं आयुष्य संपतं तेव्हा या कार्बनचे दोन गोष्टी होतात. एक तर त्यांना उघड्यावर जाळलं तर त्याचा धूर होतो, कार्बन डायऑक्साईड हवेत जातो आणि तो राक्षस होतो. म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग सारखे बरेच प्रॉब्लेम्स येतात. पण जर आपण विशिष्ट पद्धतीने त्याची प्रक्रिया केली आणि त्याला एका संतुलित वातावरणात त्याला उष्णता दिली तर त्याचा बायोचार होतो. म्हणजे त्याच्यातलं मॉइश्चर, पाणी, त्याच्यातले ग्लुकोज सगळं निघतं आणि एक पोकळ काळा दिसणारा एक स्पंज सारखा पदार्थ होता. यालाच बायोचार असं म्हणतात. आणि याची उपयुक्तता फार जास्त आहे. म्हणजे मातीत तर आहेच, पण तुम्ही बघताल तर ऑटोमोटिव्हमध्ये, मेडिसिन्समध्ये, वॉटर प्युरिफिकेशन, एनर्जी स्टोरेज, म्हणजे लिटरली आमची एक मैत्रीण आहे, तिने कॉस्मेटिक्ससाठी वापरलं. ते दात चमकावण्यापासून ते न्यूक्लिअर ब्लँकेटिंग पर्यंत याचा उपयोग आहे. लिटरली आम्ही जेव्हा याचा विचार करत होतो ना, तेव्हा आम्ही असा विचार केला की हे बायोचार बनवणं मान्य आहे, पण जोपर्यंत ह्याला मार्केट आपण ओपन करत नाही, त्याची युटिलिटी दाखवत नाही, वापर कसा करायचा दाखवत नाही, तोपर्यंत त्याचा फायदा नाही. त्यामुळं आम्ही त्याचे बरेचसे उपयोग काढले आणि त्याच्यावर कामही केलं. पण आमचा एक सगळ्यात छान त्याचा वापर जो झाला ना, तो फार इंटरेस्टिंग आहे. तो आहे स्टील इंडस्ट्रीमध्ये. मी एक रिसर्च पेपर वाचत होतो तेव्हा कळलं बायोचार ब्राझीलमध्ये स्टील इंडस्ट्रीमध्ये वापरतात. थोडा अजून अभ्यास केला तर कळलं की अरे हे तर जसं कोळशाला पर्याय हे ब्रिक्वेट आहे ना, तसं स्टील इंडस्ट्रीमध्ये कोक वापरतात, त्याला पर्याय हा बायोचार होऊ शकतो. काही एक्सपेरिमेंट केले आणि थेट गेलो स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड रांचीला. त्यांच्या R&D हेडला सांगितलं, निर्भीक बॅनर्जी म्हणून सर होते ते. त्यांनी फार सुंदर प्रकारे मला सगळं समजून घेतलं, माझे प्रेझेंटेशन्स ऐकले आणि ट्रायल्स घेतले. आता हे ट्रायल्स सक्सेसफुल एवढे झाले की आम्हाला थेट मिनिस्ट्री ऑफ स्टीलमध्ये नॅशनल टास्क फोर्सचा मेंबर बनवलं गेलं. आता आम्ही थेट स्टील रूममध्ये दिल्लीत बसून विचार करत होतो की ही जी वाढणारी स्टील इंडस्ट्री आहे त्याच्यात बायोचारचा वापर करून प्रदूषण कसं कमी करायचं. तुम्ही एक गोष्ट नोटीस केली का? थोड्या वेळापूर्वी आपण बोलत होतो काडी कचरा, त्यानंतर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम, आणि बोलता बोलता आपण राष्ट्र निर्मितीपर्यंत बोलायला लागलो. खरं तर ना हेच पोटेन्शियल आहे या बायोमासचं. म्हणजे एका दृष्टीतून तुम्ही बघितलं ना तर हा कचरा आहे, पण जर तुम्ही याला दुसऱ्या दृष्टिकोनातून बघितलं तर हा सोन्यापेक्षा कमी अजिबात नाही. आणि आता एवढं भारी प्रोडक्ट म्हणजे ना, मला तर आधी वाटलं की हे एखाद्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये म्हणजे अमेरिकेत, युरोपमध्ये वगैरे कुठेतरी हे उदयास आलं असेल. पण जेव्हा बारकाईने अभ्यास केला तेव्हा कळलं रे अमेरिकेत, युरोपमध्ये नाही, हे आपल्या इथेच झालंय. म्हणजे ज्याला आपण आदिवासी समाज म्हणायचो ना, म्हणजे ट्रायबल कम्युनिटी बोलतो आपण, त्या ट्रायबल कम्युनिटीमध्ये याचा वापर अनेक वर्षांपासून होतोय. ती लोक काय करायची, एक मोठा खड्डा करायची, त्याच्यामध्ये जंगलातली लाकडं टाकायची, पालापाचोळं टाकायची आणि त्याला इस्तो लावणार. नंतर मग त्याला मातीने, शेणाने कव्हर करायची आणि एक 5-7 दिवसांनी येऊन उघडायची. आता त्यांना कदाचित एवढं माहिती नव्हतं उपयोग, त्यामुळे ते लाकडी कोळसा म्हणून विकायचे आणि आपल्याला पण माहित नव्हतं की नक्की काय करणार आहे. त्यामुळे लीगल एस्पेक्ट असतील, कंप्लायन्सेस असतील, म्हणून आपण त्याला इल्लीगल घोषित केलं आणि बंद केलं. आज लोक लाखो रुपये खर्च करतात, हीच कला शिकायला जातात युरोप आणि USA मध्ये. आणि ह्याच प्रकारे अनेक आपल्या टेक्नॉलॉजीज आहेत जे आपल्याला माहीतच नाहीयेत. आम्ही जेव्हा या गोष्टीचा बारकाईने विचार केला, आम्ही स्वतःची टेक्नॉलॉजी बनवली. ही गोष्ट 7 दिवसात होती, ती फास्ट पायरोलिसिसनी काही तासांमध्ये करायला लागलो. त्याच्यासाठी 3 इंडियन पेटेंट, 7 कॉपीराईट आणि 1 PCT म्हणजे 55 देशांसाठी करून ठेवला. आता आमचा जो उद्देश आहे तो दुसरं कोणी करू नये याच्यासाठी नाही, पण आम्ही बोललो जर आपण हे पेटेंट नाही केले तर उद्या जाऊन कोणीतरी करेल आणि आम्हालाच बंदी करायला लावतील.
त्यामुळे आम्ही बोललो भाऊ पेटंट करून ठेवू आणि पुढची कामं चालू करू. आज याच पेटंट्समुळे अमेरिकेतले, युरोपमधले अनेक लोक आम्हाला एन्क्वायरीज करतात. बऱ्याच प्रोजेक्ट्सवरती आम्ही काम करतोय. पण यांचा उद्देश थोडा वेगळा आहे बरं का. ही लोक ह्याचा वापर आहे ना एका वेगळ्या गोष्टीसाठी करतात आहे, आणि ती गोष्ट म्हणजे कार्बन क्रेडिट्स. आता तुम्ही बोलाल कार्बन क्रेडिट्स म्हणजे अचानक काय बोलायला लागला. कार्बन क्रेडिट साधं करून सांगायचं ना तर काही कंपन्या आहेत ज्या खूप जास्त प्रदूषण करतात. त्याच्याच विरोधात काही कंपन्या आहेत ज्या सरकारने जे नियम दिलेत त्यापेक्षा कमी प्रदूषण करतात. तर या ज्या मोठ्या कंपन्या आहेत ना, या कंपन्यांकडून काही क्रेडिट्स घेतात पर्यावरण वाचवण्यासाठी. त्याला साध्या भाषेत तुम्ही कार्बन क्रेडिट्स बोलू शकतात. आता बायोचार या कार्बन क्रेडिट धंद्यातला हिरो. म्हणजेच कसा, 1 टन जेव्हा आपण हे बायोचार बनवतो ना, ते जवळपास 2.5 मेट्रिक टन एवढं कार्बन एमिशन थांबवतं. म्हणजेच 2.5 कार्बन क्रेडिट्स जनरेट करतं. आता एक कार्बन क्रेडिट साधारणपणे $150-200 जातं. 2.5 कार्बन क्रेडिटचा हिशोब जर तुम्ही केला तर $500 एवढा होतो. म्हणजे 35-40 हजार रुपये तुम्हाला फक्त हे बनवण्याचे मिळतात. आणि एवढं मोठं पोटेन्शियल आहे याच्यामध्ये. हे कसं करायचं, तरी बनवणारी म्हणजे माझ्यासारखी बायोचारवाली कंपनी किंवा शेतकरी संघटना, शेतकऱ्यांचे समूह. आता ह्या लोक जे बनवतात ना ते एका विशिष्ट रेजिस्ट्रीतून पास करावं लागतं. त्याचं ऑडिट होतं. त्याला MRV असं म्हणतात. झालं असं की बऱ्याच देशांनी आहे ना या कार्बन क्रेडिटसाठी अख्खीच्या अख्खी जंगलं उद्ध्वस्त केली. म्हणून तुमचं बायोचार योग्यरित्या येत आहे का, त्याची प्रक्रिया व्यवस्थित होतीये का, याच्यासाठी मॉनिटर, रिपोर्ट आणि व्हेरिफिकेशन सिस्टम असते. त्या सिस्टम थ्रू तुम्ही गेलात तर मग ह्याचे बायर्स आहेत. ह्याचे बायर्स म्हणजे कोण, मायक्रोसॉफ्ट, गुगल, स्विस आरी, BMW या मोठमोठ्या कंपन्या. तुम्ही बघताल तर हे अनेक व्यवहार झालेत. आता यांना काय लागतात, तर आता सपोज मायक्रोसॉफ्ट कंपनी, यांचे अनेक कम्प्युटर चालतात, वीज जाते, त्याचं जे कंपेन्सेशन करायचं आहे, त्याचा जो मोबदला करायचा आहे, त्यासाठी त्यांना या बायोचारचे कार्बन क्रेडिट्स लागतात. याच्या बातम्या जर तुम्ही बघितलात ना तर मायक्रोसॉफ्टने नुकतेच 12,40,000 टन एवढं बायोचार विकत घेतलं या कार्बन क्रेडिटसाठी. गुगलने जवळपास 2,00,000 टन, BMWनी 25,000 टन आणि अनेक कंपन्यांनी लाखो टन घेतलं. पण एवढं सगळं घेऊनही या पूर्ण विश्वाचा एक 10 गिगाटनचा एक गोल आहे, त्याच्या आपण नाममात्र 0.1% इथपर्यंतच पोचलोय. म्हणजे हे मार्केट पण किती मोठं आहे बघा. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे 50 कोटी मेट्रिक टन एवढं बायोचार आपलं सरस जाळलं जातं. विचार करा, तुमच्या आमच्या सारख्यांनी जर या इंडस्ट्रीमध्ये आले आणि याच बायोचार पासून, याच बायोमास पासून एनर्जी जर आपण हार्नेस केली तर आपण आपल्या पूर्ण देशाला एक फार वेगळी स्ट्रॅटेजी पोझिशन देऊ शकतो. एक असं स्थान देऊ शकतो की या विश्वभरात जे ग्रीन स्विच चालू आहे ना, म्हणजे सगळेजण जे पर्यावरणवादी होतात त्याचं आपण केंद्रबिंदू होऊ शकतो. आणि तीच इमेन्स पॉवर आहे या बायोचारमध्ये, या बायोमासमध्ये. आता जेव्हा मी हे काम सुरू केलं होतं तेव्हा साधा हेतू होता की आपण आपल्या गावासाठी काहीतरी करायचं, पण याच्यात पद, पैसा आणि प्रतिष्ठा तिन्ही गोष्टी आल्या. म्हणजे आम्हाला 15 ऑगस्ट रोजी PMOने लाल किल्ल्यावरती बोलवलं होतं सन्मान करण्यासाठी, याच गोष्टीसाठी. त्यानंतर कॉर्नल विद्यापीठाचं असेल, कॉर्नल महा60, त्यानंतर स्टॅनफोर्ड सीड्स पार्क, अशा अनेक आंतरराष्ट्रीय विद्यापीठांनी आम्हाला एक्सेलरेट केलं. बऱ्याच इंटरनॅशनल प्रोजेक्ट्सवरती आज आम्ही काम करतोय. हे सगळं कसं काही शक्य झालं माहिती आहे का? हे शक्य झालं एका इंटेन्शननी, एका चॅलेंजने जे मी स्वतःला दिलं होतं. ते चॅलेंज म्हणजे की हे मुठभर बायोमास आहे, त्यातून आपण किती व्हॅल्यू निर्माण करायची. मला आशा आहे की तुम्हालाही आज ह्याबद्दल गोष्टी कळाल्या असतील. आणि पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही या बायोमासकडे बघताल ना तेव्हा त्याला काडी कचरा नाही बोलणार, तुमचे डोळे लकाकतील, तुम्हाला दिसेल त्यातलं सोनं. धन्यवाद.